हॅलो, हस्त कौशल्य या नवीन कलाकुसरीच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण लग्नामध्ये घालण्यासाठी अतिशय सुंदर, सहज आणि झटपट होणारी मुंडावळी कशी तयार करता येईल हे पाहणार आहोत। त्यासाठी मी इथे ही स्टोनची चेन घेतलेली आहे। ती तुमच्या कपाळाच्या आकारानुसार लहान मोठी तुम्ही घेऊ शकता। त्यानंतर कॅनव्हास घेतलेला आहे, रेशमी दोरा घेतलेला आहे। आता हा रेशमी दोरा बोटावरती गुंडाळून तुम्ही त्याचा एक छोटासा गोंडा तयार करून घ्या, म्हणजे तो आपल्याला मुंडावळीला पुढच्या बाजूला लावता येईल। तर हा गोंडा तयार झाल्यानंतर मी तो छान असं पुढच्या बाजूला बांधून घेते एका दोऱ्याच्या मदतीने आणि त्याला थोडासा फॅब्रिक ग्लू लावते, म्हणजे तो व्यवस्थित फिक्स होईल। अतिशय सोप्या पद्धतीने कुठलेही मणी न ओवता न मोजता कुठलीही झंझट न करता अगदी झटपट आणि खूप सुंदर दिसणारी अशी मुंडावळी आज आपण तयार करणार आहोत। त्यानंतर मी इथे कॅनव्हासचे तुकडे करून घेतलेले आहेत। ह्या स्टोन चेनच्या ऐवजी तुम्ही बॉल चेन किंवा मोतीची चेन देखील वापरू शकता। आता मी ही कपाळावरची पट्टी बनवून घेणार आहे। त्यासाठी मी दोन्ही बाजूला कॅनव्हासला फॅब्रिक ग्लू लावून त्याच्यावरती हे जे स्टोनची चेन आहे त्याच्यात छोटे छोटे 3 तुकडे तयार करून घेतलेले आहेत सारख्या आकाराचे, ते त्याच्यावरती चिटकवून घेते। हे खूप सहज बसलं जातं आणि अगदी झटपट, म्हणजे फक्त 10 मिनिटांमध्ये ही मुंडावळी तयार होते आणि दिसायलाही अगदी सुंदर दिसते। आता हे तिन्ही स्टोन चेनचे तुकडे लावून झालेले आहेत, म्हणजे ही आपली कपाळाची पट्टी तयार झाली आहे। याला खूप छान चमक येते, त्यामुळे हे दिसायला अतिशय सुंदर दिसतं। आता मी हे जे हुक आहेत ते याला दोन्ही बाजूला लावून घेते, म्हणजे हे आपल्याला याच्यामध्ये गोंडा लावण्यासाठी सोयीस्कर पडेल। त्यालाही मी थोडासा फॅब्रिक ग्लू लावलेला आहे आणि दोन्ही बाजूला मी ह्या हुक चिटकवून घेणार आहे। तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही हे मोती चेनमध्येही बनवू शकता, अतिशय सुंदर दिसते ती ही मुंडावळी। आणि आपण जे गोंडे लावलेले स्टोन चेनचे तुकडे होते ते मुंडावळीच्या दोन्ही बाजूला लावून घेणार आहोत। पहा किती झटपट आणि खूप सोप्या पद्धतीने ही मुंडावळी तयार होते, दिसायलाही अतिशय सुंदर दिसते। असंच दुसऱ्या बाजूलाही ही मुंडावळी मी लावून घेणार आहे। आता हा फॅब्रिक ग्लू वाळण्यासाठी आपण साधारण 4 ते 5 तास हे सुकण्यासाठी ठेवूया आणि हे व्यवस्थित सुकून झाल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा साडीच्या ड्रेसच्या कलरनुसार पॅच लावून घेऊ शकता। हस्तकौशल्य या चॅनलवर तुम्ही भरपूर साऱ्या कलात्मक वस्तू तयार कशा करायच्या याबद्दल पाहू शकता। यासोबतच हळदीची सुंदर ज्वेलरी कशी तयार करता येईल याबद्दलही व्हिडिओ चॅनलवरती आहेत, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन चॅनलवरती आलेले व्हिडिओ आपण सगळ्यात अगोदर पाहू शकाल। हा मधला पॅचही मी बरोबर लावून घेते मध्यभागी। तुमच्या आवडीनुसार तुम्ही पॅचचा आकार, रंग बदलू शकता। अतिशय सुंदर दिसते ही मुंडावळी। पाहता क्षणी कोणीही म्हणणार नाही की ही मुंडावळी घरी तयार केलेली आहे आणि अगदी झटपट तयार होते, कुठलाही जास्ती वेळ याच्यासाठी लागत नाही। आता हा मधला पॅच फिक्स करण्यासाठी मी त्याला मागच्या बाजूलाही थोडासा कॅनव्हास लावून घेते। आता ही मुंडावळी तयार झाली, याला बांधण्यासाठी आपण दोराही वापरू शकता, परंतु दोऱ्यापेक्षा जर याला एक नेकलेसचा जो गोंडा मिळतो तो जर आपण फिक्स केला तर ही मुंडावळी बांधणं ही खूप सोपं होतं। हा फक्त मणी ओढला की ही मुंडावळी अगदी पॅक बसते। त्यासाठी मी हा गोंडा लावून घेते, जे की आपण हुक लावलेले होते त्यामध्ये हा आपण फिक्स करून घेऊया। अतिशय पटकन ही मुंडावळी तयार होते। यासोबतच हस्तकौशल्यावरती तुम्ही भरपूर साऱ्या कलात्मक गोष्टी कशा तयार करायच्या हेही पाहू शकता, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही मुंडावळी तुम्हाला आवडली का, कशी झाली होती हेही आम्हाला नक्की सांगा। या मुंडावळीसोबतच बॉल चेनपासून एक सुंदर मुंडावळी कशी तयार करता येईल याबद्दलही व्हिडिओ आपण या चॅनलवरती पाहू शकता। तसेच लग्नातील रुखवत, वेगवेगळ्या प्रकारचे हेअर ब्रोच आणि भरपूर साऱ्या टाकाऊपासून टिकाऊ वस्तू कशा तयार करता येईल, वेगवेगळ्या कलात्मक वस्तू, रांगोळी, मेहंदी, त्यासोबतच लग्नातील रुखवत कसा तयार करता येईल, वेगवेगळ्या प्रकारच्या फ्लावर ज्वेलरी कशा तयार करता येईल, अशा भरपूर साऱ्या कलात्मक वस्तू कशा तयार करायच्या याबद्दल व्हिडिओ आपण या चॅनलवरती पाहू शकता। तसेच ही मुंडावळी कशी तयार केली आहे याबद्दलचाही व्हिडिओ आपण या चॅनलवरती पाहू शकता।
त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला का तेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि कायमस्वरूपी या चॅनलच्या संपर्कात राहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल बटन दाबायला विसरू नका. म्हणजे या प्रकारच्या भरपूर साऱ्या कलात्मक वस्तू आपण या चॅनलवरती शिकू शकता. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्की आवडला असेल. चॅनलवरील इतर व्हिडिओ एकदा नक्की बघा, चॅनलला नक्की भेट द्या. जर हा व्हिडिओ आवडला, या चॅनलवरील इतर व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. थँक्यू.